ज्ञानेश्वरी पठण अध्याय 16 ओव्या 51 ते 75 श्लोक 1 ते 1. एवढे ह्या लाठेपणाचा उपावो आणू नाहीची म्हणे देववो हा सम्यक ज्ञानाचा रावो उपाया माझे. ऐसे आत्मजिज्ञासू जे होते तेही तोषलेनी चित्ते आदरे तया ज्ञानाते ओवाळिले जीवे. आता आवडी जेथ पडे तयाची अवसरे पुढे पुढे रिगो लागे घडे प्रेमाईसे. म्हणून जिज्ञासूच्या पैकी ज्ञानी प्रतीती होयना जवत निकी. तव योगक्षेमो ज्ञानविखी स्फुरेलची की. म्हणून तेची सम्यक ज्ञान कैसेनी होय स्वाधीन. झालिया वृद्धी यत्न घडेल केवी. का उपजोची जे न लाहे जे उपजलेत ही आवंठा वाये सुये. ते ज्ञान विरुद्ध काय आहे हे जाणावे की. मग जाण तयाचे वीरू तयाची वाट वाहती करू. ज्ञानहिततेची विचारू सर्व भावे. ऐसा ज्ञान जिज्ञासू तुम्ही समजती भाव जो धरिला असे चित्ती. तो पूर्वावया लक्ष्मीपती बोली जेल. ज्ञानासी सुजन्म जोडे आपले विश्रांती ही वर वाढे. ते संपत्तीचे पवाडे सांगिजेल दैवी. आणि ज्ञानाचे निकामाकारे जे रागद्वेषासी दे ठारे. ती आसुरियेची घोरे करील रूप. सहज इष्टानिष्ट करणी दोहींची इया कौतिकिणी. हे नवमा अध्यायी उभारणी केली होती. तेत सावमा घेवावया उपाववो. तव ओढवला आन प्रस्तावो. तरी तया प्रसंगे आता देववो निरूपित असे. तया निरूपणाचे निनावे अध्याय पद 16. लावणी केली पाहता जाणावे. मागिलावरी परी हे असो आता प्रस्तुती. ज्ञानाची हिताहिती समर्था संपत्ती येची दोन्ही. जे मुमुक्षुमार्गीची बोळावी जे मोहरात्रीची धर्मदिवी. ते आधी तव दैवी संपत्ती ऐका. जेथ एक एका ते पोखी ऐसे बहुत पदार्थ ये की. संपादी जती ते लोकी संपत्ती म्हणजे. ते दैवी सुख संभवी तेथ दैव गुणे ये कोपजवी. झाले म्हणून दैवी संपत्ती हे. श्री भगवान वाच. अभयं सत्व संशुद्धिर्ज्ञान योग्य व्यवस्थिति. दानंदमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम्. आता तयाचे दैवगुणे गुणा माझी धुरेची बैसणा. बैसे तया आकरणा
अभय असे तरी न घालोनी महापुरी न घेपे बुडनयाच्यात शियारी का रोगून गणिजे घरी पथ्याची या तैस्मा कर्म कर्माची या मोहरा उठून नेदौनी अहंकारा उठ नेऊनी अहंकारा संसाराचा दरारा सांडणे येणे अथवा ऐक्य भावाचे नि पैसे दुजे मानुनी आत्मा ऐसे भयवार्ता दशे दवडणे जे पाणी बुडवू ये मिठाते तव मिठची पाणी आते तेवी आपण झालेनी अद्वैते नाशे भय आगा अभय येणे नावे भोगली जे ते हे जाणावे सम्यक ज्ञानाचे आगवे धावणे हे आता सत्व संशुद्धी जे म्हणजे ते आयशा चिन्नी जाणीजे तरी जळेना विझेरा खुंडी जैसे का पाडिवा वाढी न मागे अवसेत तुटे सांडूनी मागे माझी अति सूक्ष्म अंगे चंद्र जैसा राहे राम कृष्ण हरे।